आज एक महत्त्वाचा एक सत्कार समारंभ या ठिकाणी आयोजित केला जाता। तुमका सगळ्यांक सांगपाक आनंद जाता की गेल्या 30 तारखेक आमची पत्रादे बशीन एक जाणटेली जेन्ना ती एक करासोडा सुमार पावली तेन्ना ती अचानक ती बेशुद्ध झाली आणि बेशुद्ध झालेल्या अवस्थेत त्यांना एक ड्रायव्हर आणि कंडक्टर हे कितें सुचना जेंच्यांनी आमच्या ॲम्ब्युलन्सीक फोन करपाचो प्रयत्न केलो पण ॲम्ब्युलन्स सुद्धा त्या वेळाचेर पावोंक शकली ना। तशेंच गाडयेंतले जे पॅसेंजर असले त्यांच्यानी सुद्धा कॉपरेट करून एक विनंती केली त्या ड्रायव्हर आणि कंडक्टराक की तुम्ही ही आमची जी बस हा ती अशाच आजिलोन व्हरूया आणि त्या जी जाणटेली हा त्या जाणटेलेचो उपचार त्या ठिकाणी करूया। त्या सगळ्या घटनेक मान्यता देऊन आमचो ड्रायव्हर अशोक हरिजन आणि कंडक्टर संकेत कारवारकर ह्या दोघांनी माणसांनी हे धाडस दाखवून आपल्या ड्युटीचो विचार न करता त्यांच्यानी ही बस सरळ आजिलो हॉस्पिटलात नेली आणि त्या जी जाणटेली असली त्या जाणटेलेक त्यांच्यानी त्या डॉक्टरांकडे सुपूर्द केली आणि डॉक्टरांनी सुद्धा तत्परता दाखवून त्या जाणटेलेचो प्राण वाचयले। हे प्राण वाचवणं महत्त्वाचं असला ड्युटीपेक्षा आउट ऑफ वे वचून यांच्यानी ही जी कामगिरी केली ही कामगिरीचे कौतुक आज पेडणेभर सगळे लोक करीत आहात। त्यांचं गुणगौरव करण्याचे काम मिशन फॉर लोकलचे आमचे राजन कोरगावकर साहेब आहेत त्यांच्या मनात आले की ह्या लोकांचं गुणगौरव करून जाऊ जेणेकरून अशीच जर घटना जर एखाद्या दुसऱ्या बशीन किंवा दुसऱ्या ठिकाणी जर झाली तर त्या सुद्धा लोकांनी आपल्या सोबत असलेल्या माणसाचा प्राण वाचवपाक पाठीपुढे न बघता ड्युटीचा विचार न करता त्याच्या मागे खंबीरपणे उभे राहून त्या व्यक्तीचो प्राण वाचवपा खातीर सर्वतोपरी प्रयत्न करचे। तसेच ह्यांचे आमचे जे संकेत कारवारकर आणि अशोक हरिजन हे जे दोन लोक आहात ह्यांचे सुद्धा काहीतरी कौतुक जावपाक जाय कोणाक तरी प्राण वाचयलेल्याचे तांकां समाधान मेळपाक जाय तांकां काहीतरी आशीर्वाद मेळपाक जावो म्हणून ह्या सगळ्याचो विचार करून मिशन फॉर लोकल तर्फे राजन कोरगावकर साहेब त्यांचो ल्हानसो एक सन्मान ह्या ठिकाणी करणार आहात। लोकांची हेल्प करा तेजे हांव फुडें आसलो इवन म्हापशा पावल्ले आमी म्हापशा पावून फाटल्यान आवाज येयलो कोण पडली म्हणून जाल्यार हांव फाटीं गेलो ती बेशूद आसली आनी हेका सांगलें बेशूद कितें करिना ती लोक म्हणून एम्बुलन्स आपय म्हणून एम्बुलन्स आपल्याक टायम नासलो एका अर्द वर वताले तो असं म्हटलें एका म्हटल्यार कितें करया हेजी संदी लोकांनी सांगलें डायरेक्ट व्हरून तेका आराजून पाय म्हटलें डायरेक्ट बसून थंय येयली करा प्राण वाचले। ड्रायव्हर गाडी चलयतना तेन्ना संकेतान येवन सांगलें कितें करूया काय म्हणून मागीर तेन्ना संकेतान हेणी म्हाका सपोर्ट केलो आनी सगळ्या पॅसेंजरांनी सपोर्ट केलो तूं डायरेक्टली डायवर्ट कर बस कोर्टा कडल्यान लेफ्ट मारून हांव हॉस्पिटलान पावलो। ओके विचार येवंक ना की बाबा आमी अशें करतात मागीर कितें हें बीन जाता म्हणून अशें विचार जाल्ले पण म्हाका सगळ्यांचो सपोर्ट आसलो तूं बिंदासली काय ना आमचो तुका फूल सपोर्ट आहा। पेडण्यातले एक आमचो सगळ्यात महत्वाचो म्हणजे अशोक हरिजन जो थंयसर ड्रायव्हर आसलो आणि संकेत कारवारकर ह्या दोघांनी जे आमच्या एका पेडण्याच्या जो कोण जी महिला जी एकदम हे झाली मूर्छित पडली थंयसर आणि तिका त्यांच्यानी लगेच इमिजिएटली ऍक्शन्स घेऊन त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने हॉस्पिटलात त्याचे जीवदान ताका दिला। खरंच हे मानवतेचे एक मोठे कार्य त्यांच्यानी केले त्याच्यासाठी आमकां सुद्धा दिसले खंय तरी यांचे फाटीचेर हात दवरप आमचे कर्तव्य आसा ह्या हिशोबान तांकां आमी आपयले। तुमचे जे कार्यात आमकां खूब बरें दिसता कित्याक तुम्ही तर केले पण ह्याच्या पुढे आणि कोणी ते नक्कीच करतले ह्या हेतून हे मोटिवेशनच्या दृष्टीन तुमकां आपले तुम्ही तुमचे जे कार्य केले नक्कीच देव तुमकां यश दितलो आणि बऱ्याच जणांचे असेच जीव वाटवचे पुढे सुद्धा तुमच्या कारण तुम्ही बशीत आसात तुमचे सतत कम्युनिकेशन आसात तुमच्या वांगडा 60-70 लोक दर टायमार असतात सो हे कार्य तुम्ही असेच तुम्ही चालू दवरचे देव तुमकां नक्कीच त्याचेर यश दितलो खात्री आसा। Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.